बेलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीप नाईक यांचा मतदारसंघात निवडणुकीचा झंझावात प्रचार सुरू आहे। आपल्या प्रचार दौऱ्याचा शुभारंभ करतेवेळी संदीप नाईक यांनी वाशी येथील गावदेवी मंदिरात श्रीमंत गावदेवी मर्याईच्या चरणी लीन होऊन मनोभावे माथा टेकून विजयासाठी आशीर्वाद घेतलाय। यावेळी मतदारसंघातील गावदेवी मंदिर, ओम भैरवनाथ सोसायटी, सेक्टर 10, सेंट मेरी स्कूल, JN4, सेक्टर 9, नूर सलमान सोसायटी, स्वामी अयप्पा सर्कल, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, शिवसंकल्प सोसायटी, माजी नगरसेविका दिव्या वैभव गायकवाड कार्यालय, सेक्टर 4, साईबाबा मंदिर, सेक्टर 3 वाशी, पोलीस स्टेशन साईबाबा मंदिर, सेक्टर 1, मॅकडोनल्ड सर्कल, सेक्टर 17, सेंट लॉरेन्स स्कूल, सेक्टर 16A, श्री दत्तगुरु नगर चौक, सेक्टर 15, श्री दत्त मंदिर इथे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांच्यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार केला। यावेळी प्रत्येक ठिकाणी संदीप नाईक यांचे महिलांनी औक्षण केलं आणि विजयासाठी त्यांनी आशीर्वादही दिले। तरुणाईचा जोम, महिलांचा सहभाग आणि ज्येष्ठ नागरिकांचं मार्गदर्शन मिळाल्याने संदीप नाईक यांच्या या पदयात्रेला विशेष ऊर्जा मिळाली आहे। नवी मुंबईच्या हिताकरता, नवी मुंबईच्या बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता ही निवडणूक लढत असताना बेलापूर मतदारसंघातल्या सर्वच नागरिकांच्या अपेक्षा आहेत की एक समतोल आणि सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन या बेलापूर मतदारसंघाचा विकास व्हावा। जो बेलापूर मतदारसंघातला 10 वर्षाचा बॅकलॉग आहे की कोणी उमेदवारही अजून लोकांपर्यंत पोचला नाही, आमदार हा लोकांना उपलब्ध नाही। आमदारानं या बेलापूर मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना दिलेली अपमानास्पद वागणूक या नवी मुंबई शहराच्या बेलापूर मतदारसंघाकरता घेतलेले अहिताचे निर्णय आणि ह्याकरता आपण नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघाला न्याय मिळवून देण्याकरता आपण लढलं पाहिजे, अशा प्रकारची धारणा बेलापूर मतदारसंघातील नागरिकांनी आणि त्याचबरोबर माझ्या समवेत महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे। त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये गावदेवीचा आशीर्वाद घेत मी आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि नवी मुंबईतील नागरिक योग्य निर्णय घेतील असा माझा ठाम विश्वास आहे। यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते।